खेळाडूंसाठी खुले करण्याचा निर्णय पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी घेतला आहे। पार्क चौपाटी अन्यत्र हलवण्यात येईल असेही ते म्हणाले। शहरातील पार्क स्टेडियम क्रिकेटसाठी लवकरच खुले होणार असल्याची माहिती पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली आहे। आयुक्तांनी क्रिकेट सामन्यासाठी असणारे पूर्वीचे दर कमी करून खेळाडूंना दिलासा दिला आहे। पार्क स्टेडियम कमिटीची बैठक बुधवारी सायंकाळी महापालिका आयुक्त कार्यालयात पार पडली। यावेळी हा निर्णय घेण्यात आला। दरम्यान यापूर्वी क्रिकेटसाठी जे भाडे होते ते कमी करण्यात आले आहेत। याशिवाय असोसिएशन आणि शाळांमार्फत भरण्यात येणाऱ्या क्रिकेट स्पर्धांना भाड्यात सूट देण्यात आली आहे। याशिवाय महिलांच्या स्पर्धेसाठीही विशेष सूट देण्यात आल्याचं आयुक्तांनी सांगितलं। परंतु हे दर निश्चित करताना क्रिकेट असोसिएशनला बोलावले नाही, हे दर मान्य नाहीत असं जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी सांगितलं। दरम्यान पार्क स्टेडियम लवकरच सुरू होणार असल्यानं पार्किंगची व्यवस्था चौपाटी येथे करण्यात येणार आहे। यासाठी चौपाटी हटवण्याचा निर्णय आयुक्त पी शिवशंकर यांनी घेतला आहे। चौपाटीवरील विक्रेत्यांना स्ट्रीट बाजार समोरील रस्त्याचा पर्याय आयुक्तांनी ठेवला आहे। पार्क स्टेडियम क्रिकेटसाठी लवकरच खुले होणार आहे, तेथे मोठे सामने आयोजित करण्याचे नियोजन आहे। यासाठी पार्किंगची व्यवस्था चौपाटीच्या जागेवर होणार आहे, त्यामुळे आयुक्तांनी चौपाटीवरील विक्रेत्यांना नोटिसा बजावल्या असून त्यांना स्ट्रीट बाजार येथे पर्यायी व्यवस्था करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं।